70 पण आयज तुझ्याकडे मागणी मागता देवा रळोवा रवणाचा आयज ती मागणी हांव देवा आयज ह्या 70 लोकांच्या पदरात घाल. आयज जितकी लोकसंख्या इतली तितके लोकसंख्येक देवा कसलीच देवा कोणाक कसलो त्रास जावचो न्हू. जे गाडी घोडे घेवन देवा येताले आपल्या ह्यान हनुमान हो तो तू है लंकाधीश दशानन रावण। मेरी मान माता सीता को छोड़ दे, नहीं तो मेरे प्रभु श्री राम तुझे नहीं छोड़ेंगे। बोलो सियावर रामचंद्र की जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। किधर बाबू, कैसे बाबू बाबू दूसरा दारू का ड्राइवर चल यहाँ से। मतदारानो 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 सगळे मिळून निवडून द्या, सगळे मिळून निवडून द्या राष्ट्रभक्त देशाचो, राष्ट्रभक्त देशाचो, राष्ट्रभक्त देशाचो। अरे बाबा काय चालला तुमचं? काय मतदान केले तुम्ही? अरे बाबा मी करू ना आणि मी करतोय मी ना कोणी करतो नाही या बाबा कोणतीच ना आणि ती जावडाचे मनी मतदान केले पोटात दिले घालून अरे बाबा मका वर्ष असं शाळेशी मजा नंतर जाता माझं बाबा बोलला काय माझ्यांचं रूप झालं तुझं आम्ही आल्या तुमच्या मुखात जागृती करपाक। मतदान लागी पावला होय म्हणूनच तुमका सगळ्या मतदारांक जागरूक करपाक उत्तर गोंय जिल्हाधिकारी तसेच सदरी तालुका मामलेदार कार्यालयाच्या वतीन आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे संबंध गोंयभर आपल्या नाट्यकलेच्या क्षेत्रात धबधबा दिग्दर्शनाचा कायम दवरपी आमचे दिग्दर्शक श्री प्रमोद माळेश्वर सर लिखित आणि दिग्दर्शित तुमच्या सगळ्या मुखार आम्ही
सादर करता एक रस्ता नाट्य चुनाव का पर्व देश का गर्व चुनाव का पर्व देश का गर्व मोडोलती रोडो लागली पेटंटा भांडण आयकून मगो जाणटी एक शेजारी बायली आणि सगळा विचार करू लागली घरातली गाजल बाय सांगता गो आणि फुटा फुट करता गो लोके ना बरे सांगतो ना मगो जातीची पाडेपणा करता ही उद्राय करी चेडे मगो आणि आवय बापाक शरण येलो आवय बाप काय म्हणू लागली मेरे सिर में आका मुझे बचाओ मेरी मौत निश्चित है